नमस्कार मित्रांनो, मी टेकी भाऊ आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करत आहे। आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत पोकोचा C3 या मोबाईलचे। तर पहा, हा आहे या मोबाईलचा बॉक्स। नॉर्मली पोकोच्या फोनचा बॉक्स हा ब्लॅक कलरचा असतो व त्यावर येलो लेटरिंग असते, पण हा बॉक्स येलो कलरमध्ये आहे व यावर ब्लॅक कलरची लेटरिंग आहे। व या बॉक्सवर काय काय दिले आहे ते पाहूया आपण। या बॉक्सवर कंपनीबद्दल माहिती व याची किंमत देण्यात आलेली आहे। हा इथे पोकोचा ब्रँडिंग आहे व मागे पोकोचे ह्या फोनचे काही स्पेसिफिकेशन आहेत, जसे मीडियाटेक हेलियो G35 देण्यात आला आहे व 13 मेगापिक्सेलचा ट्रिपल कॅमेरा देण्यात आला आहे व HD 20.9चा डिस्प्ले आहे व 5000 mAhची बॅटरी आहे। तर चला करूया आपण याची अनबॉक्सिंग। तर चला बघूया आतमध्ये आपल्याला बॉक्समध्ये काय काय देण्यात आलेले आहे ह्या फोनसोबत। तर हे पोको C3 हा असा फोन येईल। हा फोन 3 कलर व्हेरियंटमध्ये येतो, आर्टिक ब्ल्यू, लाईम ग्रीन व मॅट ब्लॅक। मी हा लाईम ग्रीन कलरचा मागवलेला आहे, त्याचा लुक असा आहे। पुढे पाहूया बॉक्समध्ये अजून काय आहे। सिम इंजेक्टर पिन देण्यात आलेली आहे व त्यासोबत यूजर गाईड आहे व ही USB टू मायक्रो USB कॉर्ड देण्यात आलेली आहे या फोनसोबत व हा 2 एम्पियरचा 10 वॉटचा चार्जर देण्यात आलेला आहे व अजून काही या बॉक्समध्ये देण्यात आलेलं नाही। तर चला हा बॉक्स करू आपण बाजूला। तर हा आहे पोको C3 हा मोबाईल। तर हा फोन तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे लाईम ग्रीन कलरमध्ये आहे व ह्यामध्ये 2 टोन कलर देण्यात आलेला आहे। वरच्या बाजूला स्मूथ फिनिश आहे ची फिनिश देण्यात आली व खालच्या बाजूला थोडा लाइनिंग देण्यात आलेला आहे, जेणेकरून थोडा रफ आहे, हातातून स्लिप होऊ नये यासाठी। पण लुक वाईज खूप छान दिसतो हा फोन व ग्रिप ही चांगली आहे या फोनची। फोन थोडा मोठा आहे, बिल्ड क्वालिटी फोनची चांगली आहे व लुक वाईज एकदम प्रीमियम असा लुक देतो हा फोन। याची बॉडी ही प्लास्टिक आहे, प्लास्टिक म्हणजेच पॉलीकार्बोनेटची बॉडी देण्यात आली आहे याला व इथे पोकोची ब्रँडिंग आहे व ट्रिपल कॅमेरा सेटअप इथे देण्यात आलेला आहे। हा कॅमेराचा बंप थोडा वर आहे। इथे तुम्हाला मायक्रो USB चार्जिंग पोर्ट देण्यात आला आहे व हे स्पीकर ग्रिल आहेत। हा माईक आहे व इथे 3.5 mAhचा ऑडिओ जॅक देण्यात आला आहे। तर आता हा कवर आपण याचा काढूया, आता चालू करूया हा फोन। तशी ह्या फोनची डिझाईन व बॉडी ही रेडमी 9 ह्या फोनसोबत एकदम तंतोतंत जुळते, कारण दोन्ही फोन एकाच कंपनीचे आहे। म्हणजे दोन्ही पोको व रेडमी हे एकाच कंपनीचे भाऊ आहेत, म्हणजे एकाच कंपनीच्या खाली हे फोन बनवले जातात। तर दोन्हीची बॉडी व कॅमेरा प्लेसमेंटपासून स्क्रीन साईज वगैरे सर्व सेम आहे। फक्त रेडमी 9मध्ये तुम्हाला इथे फिंगरप्रिंट देण्यात आलेला आहे, ह्या फोनमध्ये फिंगरप्रिंट नाही व इथे फिंगरप्रिंट दिल्यामुळे रेडमी 9ची प्राईस थोडी वाढते। जसं का त्याची 4 GB 64 GB व्हेरियंटची किंमत 9,500 आहे व ह्या फोनची 4 GB 64 GB व्हेरियंटची किंमत ही 8,500 आहे। तर तुम्हाला जर फिंगरप्रिंटची काही गरज नसेल तर हा फोन उत्तम आहे, कारण तेवढी कॉस्ट कटिंग होते तुमची। फोन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा फोन 2 व्हेरियंटमध्ये येतो, 3 GB 32 GB व 4 GB 64 GB। त्यापैकी 3 GB 32 GB व्हेरियंटची किंमत 7,500 आहे व 4 GB 64 GBची किंमत ही 8,500 आहे। व तुम्ही फ्लिपकार्टवर एखादा सेल असताना एखादा कार्ड मारला, स्वाईप केलं तर त्या कार्डद्वारे तुम्हाला अजून 10% डिस्काउंट या फोनवर मिळून जाईल। तर नंतर याची किंमत अंदाजे 6,700पर्यंत तुम्हाला हा फोन भेटून जाईल बेस व्हेरियंट। तर ह्या किमतीमध्ये तुम्हाला असा फोन दुसरा कुठचाही मिळणार नाही, कारण याची बिल्ड क्वालिटी ही खूप छान आहे
व एकदम प्रीमियम असा लुक देतो हा. व याचा UI-मध्येही तुम्हाला काही त्रास होणार नाही, कारण याचा UI-मध्ये बिलकुल ॲडव्हर्टायझिंग एकदम क्लीन UI आहे. ॲडव्हर्टायझिंगचा त्रास होत नाही. जसा रेडमी 9 तुम्हाला मी सांगितलं त्यामध्ये खूप ॲडव्हर्टायझिंग येतात रेडमीच्या सर्वच फोनमध्ये, तर ह्यामध्ये तो त्रास तुम्हाला होणार नाही. याचा UI हा एकदम क्लीन आहे. यामध्ये तुम्हाला मायक्रो USB चार्जिंग पोर्ट देण्यात आलेला आहे व स्पीकर ग्रिल आहे व हे माईक आहे. व इथे तुम्हाला 3.5 mm ऑडिओ जॅक देण्यात आला आहे व इथे सांगितल्याप्रमाणे डेडिकेटेड कार्ड स्लॉट देण्यात आला आहे. त्यामध्ये तुम्ही 2 सिम व एक मायक्रो SD कार्ड वापरू शकता. व यामध्ये 6.53 इंचचा HD+ स्क्रीन देण्यात आलेली आहे. व हा फोन P2i स्क्रॅच रेजिस्टंट कोटिंग ह्या फोनवर देण्यात आलेली आहे, जेणेकरून तुम्ही हलक्या सरी पावसाच्या झेलू शकता व थोड्या बहुत पाणी यायला लागलं तरी यावर काही त्याचा परिणाम होणार नाही. हा फोन Android 10वर बेस आहे व ह्यामध्ये MIUI 12चा सपोर्ट देण्यात आलेला आहे. ह्या फोनमध्ये रिअर साईडवर ट्रिपल कॅमेरा देण्यात आलेला आहे व फ्रंट साईडला तुम्हाला 5 मेगापिक्सेलचा सेल्फी कॅमेरा देण्यात आला आहे. ह्या ट्रिपल कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला रिअर कॅमेरा 13 मेगापिक्सेलचा आहे, 2 मेगापिक्सेलचा डेप्थ कॅमेरा देण्यात आलेला आहे व 2 मेगापिक्सेलचा मायक्रो कॅमेरा देण्यात आला आहे. कॅमेऱ्याची क्वालिटी तशी ठीक आहे, ॲव्हरेज आहे. डे लाईटमध्ये खूप छान फोटो येतात याचे, पण थोडी रात्रीच्या वेळी या थोडा अंधार असेल अशा वेळी ह्या फोटोमध्ये थोडा प्रॉब्लेम येतो, कारण तेवढा कॅमेरा पॉवरफुल नाही आहे. पण ह्या बजेटमध्ये तुम्हाला जो कॅमेरा दिला आहे तोही खूप छान आहे. डे लाईटमध्ये उत्तमच फोटो येतात याचे. व ह्यामध्ये MediaTek Helio G35चा ऑक्टाकोरचा प्रोसेसर देण्यात आलेला आहे. हा प्रोसेसर गेमिंगसाठी खूप छान आहे, जेणेकरून तुम्ही हाय एंड गेमही यावर खेळू शकता. फक्त तुम्हाला सेटिंगमध्ये लो सेटिंग ठेवावी लागेल व लो सेटिंग ठेवल्यावर तुम्ही कुठच्याही प्रकारचे गेम खेळू शकता. ह्यामध्ये 5000 mAhची बॅटरी देण्यात आली आहे व ही बॅटरी बेटर बॅटरी 2.0 यामार्फत बनवली आहे. असं कंपनीचं म्हणणं आहे की यामुळे तुम्हाला बॅटरी बॅकअपमध्ये 25% जास्त बॅटरी बॅकअप मिळून जाईल जेव्हाही तुम्ही फोन वापरता. आता हे कितपत सत्य हे मलाही माहिती नाही, पण कंपनीने असा दावा केला आहे. आता ह्याच्या सेन्सरबद्दल बोलायचं गेलं तर ह्यामध्ये तुम्हाला फिंगरप्रिंट सेन्सर देण्यात आलेला नाही व झायरोस्कोप सेन्सरही नाही, पण यामध्ये फेस अनलॉक देण्यात आलेला आहे. यामध्ये सर्व कनेक्टिव्हिटी ऑप्शन देण्यात आलेले आहे, जसे ब्लूटूथ 5.0 आहे व वायफाय 5 आहे व ड्युअल 4G OLT यात देण्यात आलेला आहे व वायफाय कॉलिंगचा सपोर्टही यामध्ये आहे. L3चा सपोर्ट देण्यात आला आहे, जेणेकरून तुम्ही गुगल कॅमेऱ्याचाही यामध्ये वापर करू शकता व FM रेडिओही देण्यात आलेला आहे व नोटिफिकेशन लाईट यात देण्यात आलेली नाही. व मल्टीमीडिया एक्सपिरियन्स पाहिलात तर मल्टीमीडिया एक्सपिरियन्स तसा चांगलाच आहे बऱ्यापैकी व ऑडिओ क्वालिटीही ठीकठाक आहे. तर शेवटचं माझं कन्क्लुजन या फोनबद्दल असं आहे की सर्व स्पेसिफिकेशन व युजर एक्सपिरियन्स पाहता या बजेटमध्ये जे काही देण्यात आलेलं आहे ते सर्व उत्तमच आहे या फोनबद्दल. शेवटी सर्व पाहता हा फोन एक सुंदर असा व्हॅल्यू फॉर मनी फोन आहे, बजेट किंग आहे व पोको ही कंपनी तशी नावाजली आहे. पोकोचा हा पहिला इतका लो बजेट फोन आहे, कारण पहिले पोकोचे जे फोन यायचे ते हाय एंड फोन असायचे जे 17, 18, 19 हजारच्या वर, पण हा पहिला पोकोचा फोन आहे जो लो बजेटमध्ये पोकोनी काढलेला आहे व सुंदर फोन आहे. बिल्ड क्वालिटीही चांगली आहे, स्पेसिफिकेशनही चांगले आहेत. तर विचार करा, आवडला तर नक्की घ्या. ज्यांना पण कमी बजेटमध्ये सर्व चांगलं पाहिजे असेल अशांसाठी हा फोन उत्तम आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.